नमस्कार, हांव उर्मिला प्रभू. तुमचं सगळ्यांक मुगेल चॅनलांत हार्दिक स्वागत आणि केन्नाय प्रयत्न आसता तुमगेल पर्यंत लायक प्रोग्राम घेवन येवचेक इंट्रेस्टिंग वय हांव पळयत आसा ते तर इंट्रेस्टिंग असताची पण हांव केन्ना पळयता ते युट्यूबार एकदम सासम म्हणून कसली तरी येता ते सासम म्हळ्यार कसं गो तू पळयलें गो पहिले अरे मी काय फ्रेंड्स पळयतात ते सासम कसं नाही सासम म्हणटा तू अरे ते सासम म्हणनी प्रत्येक आयटम आणतो आम्ही सासम फंड करतात म्हणा ताचे फ्लेवर गड प्रत्येक रंधे आणतो बिकट फ्लेवर येतात अरे तुम्ही आपसे कसं सासम करते रसेचे कोणाला सांगायच नाही सासम कसं सांगतस नाही तुम्ही तू सांग गो सासम तुम्ही कसं करता तशी पळय शोक म्हणून सांगितलें सासवा निमित्त थंड घाल निमित्त ल्हानपण मळयता आणि सासव म्हणनी ते उपकरी दाळी फणसाचे आणि कसं ते आमगेले आंबे सासम सगळ्यांत कशी रुची जाता कशी आमगे प्रोडक्शन या क्रू दीज आर ऑल क्रू ऑफ सासम या सासम आणि पळोवन लायक करून सबस्क्राइब करून आमकां मस्त मस्त मोग दिवका जी कसं म्हणले सासम सासम सासम